नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। दांडेलीत गांजा विकू लागलेल्या 2 जणांक अटक। अमावास्य दिवस कोकण समुद्रात 2 युवक बुडले। कारवारात परत जाळ्या पडले कारगिल नुस्त्याक। शिर्शी नगरपालिका सील डाऊन। रेती व्यवसायाबाबत आमदार आरवी देशपांडे यांगेले दुय्यम भूमिका। माजी आमदार सुनील हेगडे। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 214 कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबर। शिर्शी भटकळानंतर आता दांडेली भितर गांजा व्यापार वाढू लागला। दांडेली भितर गांजा विकू लागलेल्या 2 आरोपी पोलिसांनी अटक केली आणि 2 आरोपी धावून गेले। हे 4 आरोपी दांडेली भितर 1 किलो 942 ग्राम गांजा विकू लागले। आरोपी चांद पाशा, प्रणित साना यांना अटक केली आणि हसेन साहब आणि मुजफ्फर हेमी धावून गेले। आरोपींच्या अंदाज 3,45,000 रुपयाचे गांजा पोलिसांनी जप्त केले। अमावास्य दिवस कोकण समुद्रात 2 युवक बुडले। मैसूर आणि मंडी जिल्ह्याचे 8 युवक प्रवासाक म्हण इनोवा गाडी घेऊन कोकण आले। बुधवार सांजे तेमी कोकण पाविले। गुरुवार दिवस सकाळी 6:30 सुमार कोकणचे करियप्प कट्टे लागी पोहोचा गेले। त्यांना 2 युवक आपल्या हट्टीपणान उदकात पोहोचा गेले आणि पळा शिरपून उदकात भितर गेले। 2 जणां भितर मैसूर जेपी नगरचो सुहास बी 17 वर्ष हेमगेले मृत शरीर मेळिल आसा। तसेच उल्हास बी 15 वर्ष व युवक अजून मेळूना आणि त्यासाठी शोध चालू आसा। सकाळी वेळार पोहोचा गेले तेन्ना त्यांना रक्षण करू कोणी नाशिले। बाकी वेळार तुमका फॉरेनर तरी रक्षण करता आशिल्ले म्हण स्थळीय लोक सांगतात। परत जाळा पडले कारगिल नुस्त्याक। गेल्या वर्षात करावळी प्रदेशात भारी प्रमाणात कारगिल नुस्त्याक जाळा पडिले। परत ह्या वर्षात बी नुस्तेकारांच्या जाळात 50 बुटी कारगिल नुस्त्याक मेळ्ळा। वोडनस नायजर वैज्ञानिक नाव हेमगेल दात मनशाच्या दातावरी उरता। 1999 कारगिल युद्धा वेळार ह्या नुस्त्याक भरपूर प्रमाणात जाळा पडिले। ह्या नुस्त्याचे कलर सैनिकाल्या गणवेशाप्रमाणे असा म्हण हेमका कारगिल नुस्त्याक म्हण ओळखू लागले। शिर्शी नगरपालिका सील डाऊन। नगरपालिकेच्या 13 कर्मचारी कोरोना संक्रमित दिसून आल्यानिमित्त नगरपालिका 2 दिवस सील डाऊन केली। नगरपालिका कर्मचारी लोकांनी कोरोना टेस्ट केले। बुधवार दिवस 13 कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। तशमट नगरपालिका ऑफिस बंद करून सील डाऊन केले। रेती व्यवसाय मंडळान जोड्या तालुक्याच्या जनतेला अडचण तो बंद जाल्यान जनतेचेर उपासमारीची वेळ येतली अशी सांगितले आमदार आरवी देशपांडे हेमी अचानक वाळू व्यवसायाविरुद्ध घेयिल्ल्या भूमिकेबद्दल नेमके कारण कितें तुम्ही किती साध्य करू पळयतात असो प्रश्न माजी आमदार तथा भाजपा नेते सुनील हेगडे हेमी सांगले। रेती व्यवसायाविरुद्ध दुय्यम भूमिका घेऊन आमदार आरवी देशपांडे मोठे राजकारण करते असतात। पहिले सरकारा वेळार तेमी मंत्र आशिल्ले तेन्ना या प्रश्नाचेर गप्प कितें आशिल्ले। या वेळार रेती बेकायदा व्यवसाय आशिल्ले खबर नाशिल्ले। 2 महिन्या फाटी रामनगरात रेती व्यवसाय बंद केले तेन्ना देशपांडे हेमी जिल्हाधिकारी आणि एसीएमका फोन करून रेती व्यवसाय सुरू करता सांगितले। मात्र आज तेमका बेकायदा रेतीचे कशी याद झाली ह्याचे उत्तर तेमी दिवू जाय म्हण सुनील हेगडे यांनी सांगले। पहिले जोयडा, दांडेली, हळियाळ तालुक्यात रेतीच्या पर्यायी व्यवस्था करून दिवची, नंतर पुढचे काम करचे ना जाल्यार अधिकाऱ्याविरुद्ध आवाज उठयतलो म्हण सुनील हेगडे सांगले। उत्तर कन्नडा जिल्हा भितर 214 कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे। कारवार 10, अंकोला 17, कुमटा 37, होन्नावर 32, भटकळ 6, शिर्शी 62, सिद्धापूर 5, यल्लापूर 7, मुनगोड 1 आणि हळियाळा भितर 37 लोक कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे आणि आज 52 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। कुमटा 5, होन्नावर 6, शिर्शी 2, सिद्धापूर 7, मुनगोड 6 आणि हळियाळ 26 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। आज जिल्ह्या भितर 4 लोकांले मरण झाले। होन्नावरात 2, शिर्शी 1 आणि हळियाळ 2 लोकांले मरण झाले। कन्नडा जिल्ह्यात 7,774 कोरोना पॉझिटिव्ह मेळिल्ले आसात। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार न्यूज चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।